नमस्कार, सुजातास किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण चिकन 65 बनवणार आहे। त्यासाठी मी 300 ग्राम चिकन घेतलेले आहे, मॅरिनेट करायचं आहे। 2 चम्मच मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे। 7-8 कढीपत्ते घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत मी ते। काळी मिरी घेतलेली आहे 7-8, त्याला मी बारीक ठेचून घेतलेला आहे। चिकन मसाला आहे 2 ते 3 चम्मच आणि रेड चिली पेस्ट आहे, ती घ्यायची आहे आपल्याला। 2-2.5 चम्मच टाकलेली आहे मी। मीठ स्वादानुसार आणि आपल्याला 4 चम्मच दही टाकायचं आहे। थोडंसं लिंबू टाकायचं आहे आपल्याला। मॅरिनेट होण्यासाठी 30 मिनिटं आपल्याला फ्रीज मध्ये ठेवायचं आहे। आता मी याला 30 मिनिट फ्रीज मध्ये ठेवते, मग आपण पुढची प्रोसेस करूया। आता आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे, अर्धा तास झालेला आहे। तर आता आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते थोडंसं टाकायचंय आणि 2 चम्मच मी मैदा घेतलेला आहे। आता व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तांदळाचं पीठ आपल्याला थोडं जास्त टाकायचंय, बघायचंय व्यवस्थित आपलं कोट झालेलं आहे का, त्याप्रमाणे घ्यायचंय तुम्हाला। आणि मैदा आपल्याला फक्त 2 चम्मच टाकायचे झालेले आहे। आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे, तर आपण फ्राय करून घेऊया। आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता गॅस स्लो केलेला आहे। झालेले आहेत आता आपण तडका देणार आहोत। दोन चम्मच तेल टाकलेलं आहे आपण। आता आपण लसूण टाकणार आहोत। मिरची घेतलेली आहे मी 4-5 मधून असे कापून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे। व्यवस्थित आपल्याला तडका द्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे। झालेले आता आपण सर्व करून घेऊया। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। बेल आयकॉन ही दाबा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुमच्याकडे सर्वात पहिले नोटिफिकेशन येईल। धन्यवाद।